बा मोबाईलकडे बघ, कॅमेराकडे. स्माईल दिसतंय का आम्ही तो घेऊ? किती कापायची? कानाच्या वरपर्यंत घ्या चांगली काप. एवढी एवढी कापायची? हळूहळू कापत जावा. एवढी सगळेच उडवून लय छोटी होती ना. करा आता ती सगळी घरातली सारखीच चाललंय त्यांचं. चांगलं दिसत होतं का आम्ही दोघी? दिसतंय की? मशरूम कटच करत आहे. चला stop. करा पण थोडं थोडं बंद करून सगळं मशरूम करा. आजची बरोबर नाही. आलायचं ना? आलं. ताट बस की ताट. नाहीतर लय कमी होती. आलं व्हिडिओ मध्ये असं तो. ती जास्तच होती. ताट ताट नाहीतर टक्कल. सगळ्यात जातील आणली का कारण म्हणजे वाढती बा नको टेन्शन. महत्वाचं काय माहितीये का? भाऊ झालाय ना डोक्यात ती गेलं पाहिजे. तुझ्या वाढणार हमेशा. है ना? डोक्यातलं जास्त भाव झालं तर सगळं तोंडातून येते. एक व्हिडिओ घ्या म्हणून. कसं दिसते? बंद करा तरी ते कसं होतं. बंद करून चालू. तिकडे मशरूम कट कोण करतच नसतील ना आंध्र प्रदेशात. नाही आहो तिकडं ही पद्धतच नाही केस कापायची. त्याच्यामुळेच मला खराब कमेंट येते. एवढी छोटी का करताय मुलींची केस, पहिलं चांगलं दिसत होतं म्हणतात मला. टीचर विचारतात केस का कापले. मला पण कमेंट येते. नको ना.
काय पाठवायचं? काहीतरी पाठवायला लावले डॉक्युमेंट. हॅलो का? हॅलो हॅलो. पाठवा. बस. तू बोलू नकोस नाहीतर जाईल ते हे. झटझट वाटते. हालू नको ना तू. तू हल्ली की सगळं बिघडत आहे का? दिसतोय की चांगला हा पण हेअर कटर. मला वाटलं नाही दिसत. कळलं का? आता कितवीला गेली? 3रीला.